जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या मराठी एक्झामवालाच्या युट्यूब परिवारामध्ये. सो ही जी सिरीज आहे ही कम्प्लीट रिझनिंगची आहे आणि एव्हरी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ही महत्वाची आहे. म्हणजे झेडपी असू द्या, एमपीएससी असू द्या, रेल्वे, एसएससी, ज्या टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न फॉलो होतं, त्या एव्हरी एक्झामसाठी ही सिरीज ती खूप महत्वाची असणार आहे. आणि यात तुम्हाला अशा प्रश्नांचे लॉजिकल उत्तर मिळणार आहेत, ज्यांचं लॉजिक क्रॅक करणं हे खूप कमी लोकांना जमतं. सो ही सिरीज पूर्ण बघा आणि तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि ही रिझनिंगची सिरीज कंप्लीट झाल्यावर मी ए टू झेड कंप्लीट मॅथ YouTubeवर फ्री शिकवणार आहे. ज्यात तुम्हाला नॉर्थ इंडियन ट्रिक्स म्हणजे जे यूपी बिहारमध्ये ट्रिक्स वापरल्या जातात मॅथ्समध्ये, त्या मी शिकवणार आहेत. ते पूर्ण फ्री असणार आहे YouTubeवर आणि एकही रुपया द्यायची गरज नाही. सगळं YouTubeवर मी फ्री शिकवणार आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा आपल्या मराठी एक्झाम या चॅनलला आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. सो मित्रांनो, आपण जे रिझनिंग सिरीजच्या पार्ट 1 मध्ये आज जे प्रश्न बघणार आहोत ते TCS आणि सो मित्रांनो, आपण रिझनिंग सिरीजच्या पार्ट 1 मध्ये जे प्रश्न बघणार आहोत ते TCS आणि IBPS चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, जे बँकिंग वगैरे एक्झाम मध्ये विचारले गेले आहेत आणि ज्यांचं लॉजिक क्रॅक करणं खूप हार्ड आहे. असे प्रश्न आपण आज बघणार आहोत. तो आणि हे प्रश्न झेडपी भरतीत 100% विचारतील. तो कुठेही न स्किप करता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सो स्टार्ट करूया. बघा, आपल्या समोर ही जी फिगर आहे ती नॉन व्हर्बल रिझनिंगची आहे. जसं नॉन व्हर्बल रिझनिंग हा टॉपिक खूप सोपा आहे, पण कधी कधी एक्झामिनर आपल्याला एक फिगर अशी देतो की ती 99% लोकांकडनं बनत नाही. तुम्ही जर आपल्या या मराठी एक्झामवाला चॅनलला फॉलो केलंय, सबस्क्राईब केलंय आणि डेली व्हिडिओ बघतायत, तर तुम्हाला नक्कीच तो रिझनिंगचा किंवा मॅथ्सचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करता येईल आणि तो विदिन अ सेकंड सॉल्व्ह करता येईल ही माझी गॅरंटी. सो आधी तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही जी फिगर आहे हिला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि सॉल्व्ह करण्यासाठी स्टार्ट करूया. आधी सर्वात आधी ऑप्शन चेक करा. म्हणजे कसं असतं की कधी कधी एक्झामिनर आपल्याला अ, असे ऑप्शन देतो की ते तिघी त्यांचा सेन्सच नसतो काही क्वेश्चनला. सो मित्रांनो, बघू या फिगर मध्ये काय लॉजिक लागतंय ते. पण त्याच्या आधी ही जी फिगर आहे ती तुम्ही स्वतःहून सॉल्व्ह करून बघा. सो बघा, यात जी एलिमेंट आहेत म्हणजे हे एम अल्फाबेट किंवा हा डॉट आहे साइन, याला आपण एलिमेंट म्हणतो. हे एलिमेंट आहे ते सेकंड फिगर मध्ये यांचं जे जी पोझिशन आहे ती चेंज होते. म्हणजे बघा, हा एस जो आहे तो इथं आला, हा डॉट जो आहे तो इथं गेला आणि एफ जो आहे तो इथं आला, है ना. एस या जागेवर आलाय, बघा इथं आलाय. एस, हा डॉट जो आहे तो इकडे गेलाय, बघा इकडे आलाय. आणि एफ जो आहे तो वरती गेला, इथे गेला. म्हणजे मग एम आणि हा टी आहे हे नवीन अल्फाबेट आलेत. सो इथं पण तसं हा सेकंड याच्यामध्ये हा बी पण आलाय, इथं व्ही पण आलाय. सो या फिगर मध्ये नक्की एक नवीन एलिमेंट येईल. ठीक आहे. आता आपण सेकंड फिगरचं रिफ्लेक्शन बघू थर्ड फिगर मध्ये कसं झालंय ते. याचं रिफ्लेक्शन या फिगर मध्ये होईल. सो बघा, हा टी जो आहे तो इथं आला, हा एस जो आहे तो इथं गेला, हा डॉट जो आहे तो वरती आला, है ना. सो आता या फिगर मध्ये कसं रिफ्लेक्शन होईल ते बघू. सो या फिगरचं रिफ्लेक्शन इकडे बघा कसं होईल. हा बी जो आहे तो इथं आला, टी जो आहे तो इकडे गेला आणि हा एस जो आहे तो इथं आला, है ना. आता फोर्थ फिगरचं रिफ्लेक्शन फिफ्थ फिगर मध्ये कसं होईल ते बघू. आणि फिफ्थ फिगर ही आपली आन्सर फिगर आहे. इकडे बघू त्याचं पोझिशन कशी चेंज होते ते. सो बघा, जर आपण लक्ष दिलं तर ही फिगर आणि ही फिगर ह्या दोघी कॉमन आहेत. सो म्हणजे ह्या फिगरचं सेम ह्या फिगर मध्ये होईल. म्हणजे ही
टी जसा इकडं खाली आला तसा व्ही इकडं खाली जाईल, म्हणजे हा व्ही जो आहे तो इथे येईल. बरोबर. हा बी जो आहे तो इथे येईल. बघा हा एस इकडं डॉटच्या जागेवर गेला ना, जो बी इकडे येईल, म्हणजे बी जो आहे इथे येईल. टी आहे तो वरती जाईल. आता ही सेम फिगर खाली कुठल्या याच्यात आहे, तर ही फोर्थ याच्यात आहे. सो ही फोर्थ इज आन्सर. सो नेक्स्ट फिगर बघूया. तुम्हाला या चॅनल मधले जर कंटेंट आवडलं असेल, ट्रिक्स आवडल्या असतील, तर प्लीज आपल्या मराठी एक्झामवाला या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढची सिरीज बघूया. बघा, माझी ही सिरीज व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा. सो बघूया यात काय होतंय. मी जेव्हा या फिगर बद्दल सांगेल तेव्हा याचं रिफ्लेक्शन जे आहे ते इथे येईल. सो तुम्ही इथे या फिगर कडे लक्ष द्या. बघा यात काय होतंय. हा बी जो आहे तो इथे गेला आणि टी जो आहे तो बी च्या जागेवर आलाय. झालंय. बी टी च्या जागेवर, टी बी च्या जागेवर आलाय ना इथं. सो ओ जो आहे तो स्टारच्या जागेवर गेलाय. स्टार जो आहे तो ओ च्या जागेवर आलाय. आला इथं. आणि एस जे बघा एस एक घर पुढे सरकला. ए एक घर पुढे सरकला आणि यू एस च्या जागेवर आला. झालं इथं. एस एक घर पुढे सरकला आला. ए एक घर पुढे सरकला आला. यू एस च्या जागेवर गेला आलाय. सो नेक्स्ट फिगर मध्ये बघूया काय होतंय. बघा याचे रिफ्लेक्शन या फिगर मध्ये होईल. ते कसं. टी जो एक घर पुढे सरकेल, यू जो एक घर पुढे सरकेल आणि बी जो आहे तो इथे येईल. सेम स्टार जो आहे तो एक घर पुढे सरकेल, यू जो आहे तो एक घर पुढे सरकेल आणि ओ इथे येईल आणि एस कॉन्स्टंट असेल. झालंय. होतं या फिगर मध्ये तसंच. सो नेक्स्ट फिगर बघूया यात काय होतंय आता. हा बी जो आहे तो सेम या फर्स्ट फिगर सारखं. बी जो आहे तो इथे येईल, यू जो आहे तो इथे येईल, ओ जो आहे तो ए च्या जागेवर येईल, ए जो आहे तो ओ च्या जागेवर येईल, टी जो आहे तो एस च्या इथे येईल, एस जो आहे तो स्टारच्या इथे येईल, स्टार वरती जाईल. झालंय सेम रिफ्लेक्शन इथं या फिगर मध्ये. सो आता नेक्स्ट फिगर मध्ये बघूया काय होईल. सो ही ह्या दोघी सेम फिगर इथं, ह्या दोघी सेम फिगर इथं, तर ही फर्स्ट जी आहे ती इथे येईल. म्हणजे कसं बघा. हा यू जो आहे तो एक घर पुढे सरकेल, स्टार जो आहे तो एक घर पुढे सरकेल, ए जो आहे तो एक घर पुढे सरकेल, एस जो आहे तो एक घर पुढे सरकेल, म्हणजे हा जो स्टार जो आहे तो इथे येईल. सॉरी स्टार जमला नाही. बी जो आहे तो इथे येईल, यू जो आहे तो एक घर पुढे म्हणजे इथे येईल. बरोबर. ए जो आहे तो इथे येईल, एस जो आहे तो इथे इथे येईल, ओ इथे येईल. सो बघा ही फिगर कुठं बनते. बी यू स्टार, बी यू स्टार ही फिगर. ओ ए एस, ओ ए एस. ओके, दिस इज द आन्सर. सो जे तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा आणि स्वतःहून हा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. खूप सोपा प्रश्न आहे. काय काय रॉकेट सायन्स नाही वापरला यात. बघा हा ए, हा बी, हा सी, डी. सो नेक्स्ट अल्फाबेट इल ई है ना. ई. सो आता इथं ई दोन ऑप्शन मध्ये, पण हे बघायचा पॅटर्न. हा एक क्रॉस, एक एरो इकडे, एक इकडे. नेक्स्ट इथं असं होतंय. हे हा इकडं असा होतोय. हा इकडं, हा इकडं. तो हा जो आहे हा पण इकडं सेम फॉलो होईल. हा फोर्थ ऑप्शन इज राईट. तो नेक्स्ट फिगर बघूया. यात पॅटर्न बघा.
आता इथं हा एक स्टार कलर केलेला आहे. इथं 2, इथं 1, इथं 3, इथं परत 1. सो अशी सिरीज चालली. 1, 1, इथं 2, 3 व पुढचा येईल 4. सो इथं जर 3 आहे, इथं 5 आहेत. तर इथं 3 आहेत आणि इथं 4. सो फोर्थ ऑप्शन इज राईट. सो ओके मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. नेक्स्ट जी सिरीज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि ही रिझनिंगची सिरीज संपली की आपण लवकरच मॅथ्सची सिरीज स्टार्ट करू, जी पूर्णतः फ्री असणार आहे YouTubeवर. आणि ज्या ट्रिक्स आहेत, अशा ट्रिक्स तुम्हाला कोणीही सांगितलेल्या नसतील, अशा ट्रिक्स आपण इथे शिकणार आहोत. सो कनेक्ट विथ मी. थँक यू.